is equal to minus kx म्हणजेच की where k is a constant that depends upon the elastic properties of the spring. म्हणजेच की के ही एक कॉन्स्टंट आहे जे इलेक्ट्रिक प्रॉपर्टीज स्प्रिंगच्या इलेक्ट्रिक प्रॉपर्टीजवरती डिपेंड असते. इट इज अ फोर्स कॉन्स्टंट, ते एक फोर्स कॉन्स्टंट आहे. द नेगेटिव्ह साईन इंडिकेट्स दॅट द फोर्स अँड द डिस्प्लेसमेंट आर ऑपोजिटली डायरेक्टेड. नेगेटिव्ह साईन काय इंडिकेट करते तर ते डिस्प्लेसमेंट आहे ते ऑपोजिटली डायरेक्टेड आहेत, म्हणजे विरोध दिशेनं हे डायरेक्टेड आहेत. In the block, if the block is displaced towards the left from its equilibrium position, the force exerted by the spring on the block is directed towards the right from magnitude to the displacement from the mean position. म्हणजेच काय, जर ब्लॉक लेफ्टला डिस्प्लेस केलं फ्रॉम इक्विलिब्रियम पोझिशन, द फोर्स एक्झर्टेड बाय द स्प्रिंग ऑन द ब्लॉक इज डायरेक्टेड टुवर्ड्स द राईट मॅग्नेट्यूड. म्हणजेच की जेव्हा आपण ब्लॉकचं डिस्प्लेसमेंट लेफ्टला होईल त्याच्या इक्विलिब्रियम पोझिशनपासून, तर त्याचा जो फोर्स एक्झर्ट होणार आहे त्या स्प्रिंगवर फ्रॉम त्या ब्लॉकपासून ते राईटला होणार आहे, आणि ते त्याचं मॅग्निट्यूड डिस्प्लेसमेंटला प्रोपोर्शनल असणार. कुठून? मीन पोझिशनपासून. म्हणजे फिगर 5.c मध्ये तुम्ही बघितलाच असाल. आणि जर F is equal to minus ks can be used as the equation of the motion of the block. जर आपण F is equal to minus ks हे इक्वेशन वापरलं तर block now if the block is released from the rightmost position, it restoring force exerted by the spring accelerate it towards equilibrium position. जेव्हा आपण ब्लॉकला रिलीज करू उजवी बाजूकडून, तर त्याचे रिस्टोरिंग फोर्स आहे ते स्प्रिंगला ॲक्सेलरेट करणार. कोणत्या बाजूला? इक्विलिब्रियम पोझिशनला. तिथे ॲक्सेलरेशन तयार होणार. मग त्या ॲक्सेलरेशनचं इक्वेशन कसं तयार होणार, तर ए इज इक्वल टू एफ अपॉन एम इज इक्वल टू मायनस के अपॉन एम एक्स. म्हणजेच की एम हे एक एम हे मास ऑफ द ब्लॉक आहे. धिस शोज दॅट द ॲक्सेलरेशन इज प्रोपोर्शनल टू द डिस्प्लेसमेंट अँड द डायरेक्शन इज ऑपोजिट टू दॅट ऑफ डिस्प्लेसमेंट. ॲक्सेलरेशन हे प्रोपोर्शनल आहे डिस्प्लेसमेंटला, आणि त्याचं डायरेक्शन हे ऑपोजिट आहे डिस्प्लेसमेंटच्या ह्याच्यात. आणि दॅट इज द फोर्स अँड ॲक्सेलरेशन आर बोथ डायरेक्टेड टुवर्ड्स द मीन ऑर इक्विलिब्रियम पोझिशन. म्हणजेच की डिस्प्लेसमेंट दॅट इज द फोर्स. फोर्स आणि ॲक्सेलरेशन हे कुठे डायरेक्ट केलेले आहेत? मीन ऑर इक्विलिब्रियम पोझिशनला डायरेक्टेड आहेत. As the block moves the mean position, the speed starts increasing due to its acceleration, but its displacement, the mean position goes on decreasing. जसं ब्लॉक मेन पोझिशनला जाईल तसं स्पीड त्याचं इन्क्रीज होणार, आणि ॲक्सेलरेशनसुद्धा, पण डिस्प्लेसमेंट डिक्रीज होणार. वेन द ब्लॉक रिटर्न्स टू इट्स मेन पोझिशन, द डिस्प्लेसमेंट अँड हेन्स फोर्स अँड ॲक्सेलरेशन आर झिरो. जेव्हा ब्लॉक मेन पोझिशनला रिटर्न होणार, तर डिस्प्लेसमेंट आणि फोर्स आणि ॲक्सेलरेशन हे झिरो होणार. द स्पीड ऑफ द ब्लॉक ॲट द मेन पोझिशन बिकम्स मॅक्झिमम अँड हेन्स इट्स कायनेटिक एनर्जी अटेन्स इट्स मॅक्झिमम व्हॅल्यू. आणि स्पीड जे ब्लॉकचं स्पीड आहे ॲट मेन पोझिशन मॅक्झिमम होणार, आणि हेन्स कायनेटिक एनर्जीची व्हॅल्यू मॅक्झिमम होणार. Thus the block does not stop at the mean position but continues to move beyond the mean position. आणि कंटिन्युअस मूव्ह होणार बियॉन्ड, त्या मेन पोझिशनच्या बियॉन्ड होणार, ते मूव्ह करणार टुवर्ड्स द लेफ्ट, म्हणजे डावी बाजूला. ड्युरिंग दिस प्रोसेस द स्प्रिंग इज कॉम्प्रेस्ड अँड इट एक्झर्ट्स अ रिस्टोरिंग फोर्स ऑन द ब्लॉक टुवर्ड्स राईट. वन्स अगेन द फोर्स अँड डिस्प्लेसमेंट आर ऑपोजिटली डायरेक्टेड. या प्रोसेसमध्ये स्प्रिंग कॉम्प्रेस होणार आणि रेस्टोरिंग फोर्स परत एक्झर्ट होणार उजव्या बाजूला, आणि परत एकदा फोर्स आणि डिस्प्लेसमेंट हे ऑपोजिटली डायरेक्टेड होणार. दिस फोर्स रिटार्ड्स द मोशन ऑफ द ब्लॉक. दिस अपोजिंग फोर्स रिटार्ड्स द मोशन. हे फोर्स ब्लॉकच्या मोशनला रिटार्ड करणार, सो दॅट स्पीड गोज ऑन डिक्रीजिंग अँड फायनली इट बिकम्स झिरो. This position is shown in the figure
5.1. In this position the displacement from the mean position and restraining force are maximum. म्हणजेच की दिस पोझिशन इज शोन इन 5.1 मध्ये ही पोझिशन दाखवली आहे. या इथे बघा स्प्रिंग कॉम्प्रेस झाले आहे, ब्लॉक फोर्स लेफ्टला लागले, राईटला लागले आहे आणि डिस्प्लेसमेंट राईटला होत आहे. In this position the displacement from the mean position and restraining force are maximum. या पोझिशनमध्ये डिस्प्लेसमेंट फ्रॉम मीन पोझिशन आणि रिस्टर्निंग फोर्स दोघेही मॅक्झिमम असतात. दिस फोर्स नाव ॲक्सिलरेट्स द ब्लॉक टुवर्ड्स द राईट इक्विलिब्रियम टुवर्ड्स द इक्विलिब्रियम पोझिशन. म्हणजेच की हे फोर्स ॲक्सिलरेट करणार उजव्या बाजूला इक्विलिब्रियम पोझिशनपासून. द प्रोसेस गोज ऑन रिपीटिंग दॅट कॉजेस द ब्लॉक टू ऑसिलेट ऑन अदर साईड ऑफ इक्विलिब्रियम पोझिशन. ह्या प्रोसेस रिपीट होत जाते, त्यामुळे ब्लॉक ऑसिलेट होतो दुसऱ्या साईडला ऑन आयदर साईड, इक्विलिब्रियमच्या आयदर साईडला. सच ऑक्सिलेटरी मोशन अलॉंग अ स्ट्रेट पाथ इज कॉल्ड एज अ लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशन. या अशा प्रकारचे ऑसिलेटरी मोशन अलॉंग द स्ट्रेट पाथ म्हणजे सरळ वेळेने होत असेल तर लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशन म्हणतात. याची डेफिनेशन पूर्ण डीपमध्ये पुढे दिली आहे. लिनियर SHM इज डिफाइंड ॲज द लिनियर पिरियडिक मोशन ऑफ अ बॉडी इन विच फोर्स इज ऑलवेज डायरेक्टेड टुवर्ड्स द मीन पोझिशन अँड इट्स मॅग्निट्यूड इज प्रोपोर्शनल टू द डिस्प्लेसमेंट फ्रॉम द मीन पोझिशन. म्हणजेच की लिनियर SHM हे डिफाईन असं केलं जाते की एक बॉडी इन विच ज्यामध्ये फोर्स ऑलवेज म्हणजे नेहमी डायरेक्ट केलेला असतो मीन पोझिशनला आणि याची मॅग्निट्यूड असते ती प्रोपोर्शनल असते डिस्प्लेसमेंटला. कुठून तर मीन पोझिशनपासून. तर आपण बघूया. रिमेंबर दिस अ कम्प्लीट ऑसिलेशन इज वेन द ऑब्जेक्ट गोज फ्रॉम एक्स्ट्रीम पोझिशन टू द अदर अँड बॅक टू द इनिशियल पोझिशन. कम्प्लीट ऑसिलेशन कधी होते तर एक ऑब्जेक्ट एक्स्ट्रीम पोझिशन टू द एका एक्स्ट्रीम पोझिशनपासून दुसऱ्या आणि परत इनिशियल पोझिशनला येतं तेव्हा एक ऑसिलेशन होत असते. आणि द कंडिशन रिक्वायर्ड फॉर द सिम्पल हार्मोनिक मोशन्स आर ऑसिलेशन ऑफ अ पार्टिकल इज अबाउट अ फिक्स्ड पॉईंट. ऑसिलेशन पार्टिकलचं ऑसिलेशन हे फिक्स्ड पॉईंटनुसार असलं पाहिजे. द नेट फोर्स ऑर ॲक्सेलरेशन इज ऑलवेज डायरेक्टेड टुवर्ड्स द फिक्स्ड पॉईंट. आणि जे पूर्ण फोर्स आहे आणि ॲक्सेलरेशन आहे ते फिक्स्ड पॉईंटला डायरेक्टेड असायला पाहिजे. द पार्टिकल कम्स बॅक टू द फिक्स्ड पॉईंट ड्यू टू रिस्ट्रेनिंग फोर्स. आणि जे पार्टिकल आहे ते रिस्ट्रेनिंग फोर्सच्यामुळे पाठीमागे आलं पाहिजे. हार्मोनिक ऑसिलेशन इज दॅट ऑसिलेशन विच कॅन बी एक्सप्रेस्ड इन टर्म्स ऑफ अ सिंगल हार्मोनिक मोशन सच ॲज x इज इक्वल टू a sin ओमेगा टी और x इज इक्वल टू a cos ओमेगा टी. म्हणजेच की जर सिंगल हार्मोनिक फंक्शन असेल तर आपण x इज इक्वल टू a sin ओमेगा टी वापरू शकतो किंवा x इज इक्वल टू a cos ओमेगा टी वापरू शकतो. नॉन हार्मोनिक ऑसिलेशन इज दॅट ऑसिलेशन विच कॅनॉट बी एक्सप्रेस्ड इन टर्म्स ऑफ अ हार्मोनिक फंक्शन. नॉन हार्मोनिक ऑसिलेशन म्हणजेच की द ऑसिलेशन ए सिंगल हार्मोनिक फंक्शनमध्ये एक्सप्रेस करता येत नाही. इट मे बी कॉम्बिनेशन ऑफ टू ऑर मोर हार्मोनिक ऑसिलेशन सच ॲज x इज इक्वल टू a sin ओमेगा टी प्लस b sin ओमेगा 2 ओमेगा टी. ते कॉम्बिनेशन असणार दोन हार्मोनिक ऑसिलेशनचं. जसं की x इज इक्वल टू a sin ओमेगा टी प्लस b sin ओमेगा टी. आणि ही ॲक्टिव्हिटी दिली आहे ती तुम्ही वाचून हे करू शकता. आणि यूज ब्रेन पॉवर हे पण तुम्ही बघून घ्या. थँक्यू फॉर वॉचिंग.